उठले निवृत्ती संतांच्या दर्शना, पंढरीचा प्रेमा घरा आला। केली प्रदक्षिणा वंदिले चरण, झाला अभिमान नामयासी। देवाचे जवळी आम्ही निरंतर, यासी अधिकार नमस्कारा। नित्य समागम हरीच्या चरणी, हे आणि आम्ही देवभक्त। नामा म्हणे काय बंधू याचे चरण, अंगे परब्रह्म मजपाशी। उठले ज्ञानेश्वर केले ते वंदन, मस्तकी चरण नमस्कारिले। नामा म्हणे आम्ही वडील अधिकारू, यासाठी नमस्कारू योग्य आहे। आम्ही देवापाशी असतो सर्व काळ, येऊनी सकळ वंदिताती। वैष्णवांचे भार देवसुरगण, येताती शरण पंढरीशी। नामा म्हणे आता पाहिली मंडळी, यासाठी वनमाळी स्फुंदू लागे। आला तो सोपान वंदिले त्या पायी, पांडुरंगा ठाई मानियेला। रंजल्या गांजल्याचा घेतला समाचार, संत माय थोर अनाथाची। आमुचे माय बाप भेटती आज, समाधान सहज आलिंगिता। नामा म्हणे मज कळले याचे प्रेम, देवे केले श्रम काय गुणे। अखंड जयाला देवाचा शेजार, कारे अहंकार नाही गेला। मान अपमान वाढवीसी हेवा, दिवस असता दिवा हाती घेसी। परब्रह्म संगे नित्य तुझा खेळ, आंधळे पाडोळे काबा झाले। कल्पतरू तळवटी इच्छिली ते गोष्टी, अद्यापी नरोटी राहिली का। घरी कामधेनू ताक मागू जाय, ऐसा द्वाड आहे जगा माझी। म्हणे मुक्ताबाई जाईना दर्शना, आधी अभिमाना दूर करा। झालासी हरिभक्त तरी आम्हा काय, आतली ती सोय न ठाऊकी। घेऊनी टाळ दिंडी हरिकथा करीसी, हरिदास म्हणवीसी श्रेष्ठपणे। गुरुवीण तुझ नभेची गा मोक्ष, होशील मुमुक्षु साधक तू। आत्मतत्वी दृष्टी नाहीच पाकेली, तव वरी ब्रह्म बोली बोलूनी काय। तुझे रूप तुवा नाही ओळखिले, अहंते ते धरले कास यासी। आमुचे तू मूळ जरी पुसतोसी, तुझे तू अपैसी पाहुनी घेई। ऐक रे नाम या होई आत्मनिष्ठ, तरीच तू श्रेष्ठ ज्ञानी म्हणे। बोलोनी या येणे वाढविला डांगोरा, अंतरीचा कोरा गुरुवीण। संतांचा सन्मान कळेना जयासी, राहुनी देवापाशी काय केले। परिसा झाकण घातले खापर, नाही झाले अंतर बावन कस। खदिरांगारी शृंगारी ही लाल, अंतरीचे काळे गेले नाही। म्हणे मुक्ताबाई अभिमाने नेले, सर्पापाजी येले विषतेची। अमृत टाकूनी कांजीची आवडी, साजेना झोपडी काय त्याला। खरासी अखंड गंगेचे स्नान, गेले वाया वीण जिणे त्याचे। पोळ्याहून अधिक दिसतिरान गुंजा, शृंगाराच्या काजा विटंबिल्या। अनारा परिस चोखट इंद्रावन, चवी कडूपण हीन त्याचे। रंगाची बाहुली दिसती साजिरी, बेगडेचे वरी नगल्याली। म्हणे मुक्ताबाई पुरे ते दर्शन, गुरुवीण संतपण आहे कोठे। उसाचे शेजारी एरंडाचे झाड, नाही त्याचे पाडे गोडी आली। कर्पुरासी झाला दीपाचा शेजार, काय गुण हिर राहील त्याचा। सागरी लवण टाकिले नेऊन, काय गुण खडेपण उरले त्याचे। तैसा नामदेव विठोबाच्या जागा, काय गुण यागा ओरेपण। म्हणे मुक्ताबाई चंदनाचे झाड, अहंता सर्प वेढे गुंडाळिले।
संत पाहुणेरा सज्जनाचे घरी पूजा करिता बरी डोई काढी करिता सन्मान अंगी भरे ताठा देवापै करंटा असुनी काय अहंता हा खुंट वाढविला चित्ती नसा हे संगती सज्जनाची पंढरीचे भूषण सांगतो जनासी नाही या मनासी तीळ बोध म्हणे मुक्ताबाई चांग देवा वाणी भजावा सज्जनी नामदेव 1400 वरुषे शरीर केले जतन बोधाविण क्षीण वाढवेला नाही गुरु मंत्र नाही उपदेश परमार्थासी दोष लावी येला स्वहिताचे कारण पडियेले जेव्हा शरण आला तेव्हा अलंकापुरी गैनीनाथे गुज दिले निवृत्तीला निवृत्तीचा झाला ज्ञानदेव ज्ञानदेवी बीज वाढले से जनी तेची आम्ही तुम्ही संपादिले म्हणे मुक्ताबाई तिही लोकी ठसा नामदेव ऐसा राहिला का निवृत्ती देव म्हणे ऐसे म्हणो नये धन्य भाग्य पाहे संत आले आपुले स्वहित करावे आपण संतांच्या सन्माना चुको नये धन्य होते नर राहती पंढरी श्वान त्यांचे घरी सुखे भावे नामदेवा संगे देवाचा हो ओढा प्रेमे केला वेडा पांडुरंग निवृत्ती देव म्हणे त्यासी न म्हणे अरे तुरे पायी ठेविता भरे डोई माते म्हणे मुक्ताबाई घाला लोटांगण आपणा दर्शन न लगित्याचे कुलालाचे कुंभ भाजल्या वेण माती कायसा हे संगती पाणी याची मेणाची पुतळी घेता करी बरी अग्नीचे शेजारी राहे कैशी तैसा अधिरासी काय संत संग मृग जळात रंग येतील कैसे ते आजी नवल देखिले डोळा दगड जैसा जळा वेगळे पण म्हणे मुक्ताबाई जाऊ देऊ नये ऐसे सरीसे काय भांडे करा कुलाल आपल्या घरी भाजवी भाचरी जय होईल हरी कृपावंत हरीसी वर्दळ लावितो निशिदिनी धाडीला म्हणोनी तुम्हा पाशी तुम्ही संत जन उद्धराल तत्काळ नामाल डिवाळ विठोबाचा राखावे ते ब्रीद करावे पावन धाडा बोलावणे गोरोबाला म्हणे मुक्ताबाई भाजले की कोरे काकाचे उत्तर सत्य मानू गोरा बोलाविला जुना टपई जुना हाती थापटणे अनुभवाचे परब्रह्म म्हातारा निवाला अंतरी वैराग्याचे वरी पाल्हाळला सोहम शब्द विरक्ती उरली अंतरी पाहती अनुभरी अनुभव म्हणे मुक्ताबाई घालू द्या लोटांगण जाऊ द्या शरण अव्यक्तासी मोतियांचा तूर फेकिला अंबरी विजूची या परी कीळ झाले जरी पितांबरे नेसविली नभा चैतन्याचा गाभा नीळ बिंदू तळी परी पसरले शून्याकार झाले सर्पाची ये पिले नाचू लागे कडकडोनी बीज निमाली ठाईचे ठाई भेटली मुक्ताबाई गोरोबाला ज्ञानदेव म्हणे कैसी झाली भेट ओळखिले अविट आपुलेपण निवृत्ती देव म्हणे चला गुंफे मधी अचळ हे आदि समाधी असे सद्गुरु प्रसादे बोधली नेटकी गुहे गौप्य ताटी आड केली दंडचक्राकार बांधिली चौकून आत संत जन करीती वास ऐसे गुंफे मध्ये नाही नामदेव म्हणून माझा जीव थोडा होतो गैनीची मिरास घेतली प्रमाण पूर्वभूमी जतन करीत आस निवृत्ती देव म्हणे मुक्ताईच्या उत्तरे भाजले की कोरे कळो येईल
परस्परे गुह्य करीती भाषण म्हणती महाधन गावा आला रक्तश्वेत पीत नीळ वर्णाकार नक्षत्राची वर पूजा केली प्रकाशमय तत्व ज्योतिर्मय पहाणे दीप त्रिभुवनी एक झाला निवृत्ती देव म्हणे कुलालाचे चक्र अंतर्बाहेर एक ऐसे झाले हासोनी सोपाने खुणविल्या खुणा नामदेव पाहुणा आला असे तयासी हो पाक पाहिजे पवित्र भाजले की कोरे कळून दी मुक्तिकेचे पारखी तुम्ही आहा देवा भाजूनी जीवा शिवा ब्रह्म करा आनंदे डुलती मारिती करावरी कर नेणू राहिले कोरे कोण्या गुणी निर्गुणापासोनी सगुणाची संगती नाही स्वरूप स्थिती अंगा आली म्हणे मुक्ताबाई हेरोनिया हेरा हिरा किंवा गारा नेणो बापा जवारियाचे पुढे मांडी येले रत्न आता मोला उणे येईल कैसे तैसे थापटणे पारखियाचा हात वाफ झाल्या घात वाया जाती प्रथम थापटणे निवृत्तीच्या माथा डेरा झाला निका परब्रह्म तेची थापटणे ज्ञानेश्वरावर आता कैचे कोरे उरे येते तेची थापटणे सोपानाचे डोई यात लेश नाही कोरे कोठे तेची थापटणे मुक्ताबाईला हाणी अमृत संजीवनी उतो आली तेची थापटणे नामदेवावर डोळे चोळू मोरे रडो लागे गोरा म्हणे कोरा राही लागे बाय शून्य भर नाही भाजिले कोठे संत समागम फळला रे मला सन्मानाचा झाला लाभ मोठा अतिथी आदर केला मुक्ताबाई लाकडाने डोई फोडिली माझी देवाने गोंधळ घातला गरुडपारी भिजली पितांबरी अश्रुपाती माझे माझे म्हणून गाईले गाराणे कळले संतपण हेची तुमचे भरी भरोनिया आलो तुमचे जवळे कैकाड मंडळी ठावी नोव्हे नामा म्हणे सन्मान पावल भरून करिता गमन भले दिसे उद्विग्न मनी करी दीर्घध्वनी नाही माझे कोणी सखे ऐसे वैराग्य कसोटी सोसवेना घाव पळावया पाव मागे काढी झाले चाळा चूळ मनात चंचळ युगा ऐसे पळ वाटतसे नामा म्हणे जावे पळवनिया आता संत संग होता भाजतील म्हणे मुक्ताबाई चैतन्याचा केर ब्रह्म अग्नीवर चेतवावा अंतर बाहेर भाजू आम्ही कुंभ भरून निरालंब सगळेची अहम सोहम दोन्ही ऊर्ध्व लावू फुंकणी नवद्वारे फुंकोनी जाळ करू जीवित्व काढोनी शिव घडू अंगा प्रिय पांडुरंगा आवडेल म्हणे मुक्ताबाई पळायाचे पाही आसन स्थिर नाही नाम याचे न पुसता संता निघाला तेथून पहिलं पार इंद्रायणी प्राप्त झाला मागे पुढे पाहे पळतो तातडी आला उठा उठी पंढरीसी कळवळोनी कंठी धरिली विठ्ठल मूर्ती नको देऊ हाती निवृत्तीच्या ज्ञानदेव सोपान पाठविले कोरे जुनाट म्हातारा जाळू आला मुक्ताईने तेथे माजविली कळी हे संत मंडळी कपटी तुझी नामा म्हणे देवा आणिले पूर्वदैवे गेलो असतो जीवे सगळाची पूर्वी तुझी काही केली होती सेवा उपयोगा देवा आली आजी अनंत जन्मीचे फळले अनुष्ठान पाहिले चरण विठो तुझे न जाणो माझ्या येतील पाठोपाठी घालतील मिठी भिडे तुला त्यासी द्याल तुम्ही अगत्य उदारा मज कान मारा आपुले हाते
नामा म्हणे तुझे न सोडी चरण, युगायुगी धरणे घेतले असे. हातात नरोटी जीर्ण वस्त्र भार, म्हणसी सौदागर संत माझे. परळ भोपळा गृहा माझी संपत्ती, तुम्ही का श्रीपती भूषण सांगा. भणंगाचे घरा नित्यची राजपट, सांगासी अचाट ब्रीद त्यांचे. कैकाड्याचे वाणी करीती गुडगुड, मजला हे गुड उमजेना. नामा म्हणे गाती प्रकाशाचे गाणे, आम्हा अघोरवाणे दिसतसे. म्हणती घेतल्या आम्ही धनाची या कोडी, खर्चायाला कवडी फार नसे. हसती रडती पडती एकमेकावर, आनंदाला पार नाही म्हणती. काय गुणे देवरी झाला त्यावरी, नेसाया फटकुरी जन्म गेला. पाहोनी दरिद्र झालो का सावीस, केवळ परीस पांढरेच. लहानसी मुक्ताई जैसी सणकांडी, केले देशोधडी महान संत. सगळेची काखेसी येई ब्रह्मांड, नामा म्हणे पाखांड दिसते मज. पाचा साताचा एका जगी मेळा, देता ती कवळा एक एका. जातानाच माझी केली विटंबना, म्हणून नारायणा मागे आलो. पाहिला तयाचा मानस आदर, जमा केला केर जाळावया. त्याच्या धाके मागे आलो रे अनंता, येत तुझ्या चित्ता बरे त्यांचे. नामा म्हणे जीवे आलो वाचवोनी, अजूनी तरी चक्रपाणी वाचवी मज. आहे त्यांचे मनी करावे आगमन, घेतील मागून तुझ पाशी. तये वेळी भाल तुम्ही बेभान, द्याल काढून संतापाशी. खादल्या जेविल्याचे राखावे स्मरण, तुला माझी आण पांडुरंगा. चालविला लळा पुरविली आवड, आता का दगड जड झालो. का माझी चिंता सांडिली अनंता, संता हाती देता हरुष वाटे. नामा म्हणे काय करीसी अमंगळ, अडचणी राऊळा माझी झाली. वटरोनी डोळे पहाती अभास, मज त्याचा भास कळोने दी. भाजा भाजा म्हणून उठली एकसरा, मग म्या बाहेरा गमन केले. आता याजवरी द्याल त्याचे हाती, हो पाहाती माती जीवित्वाची. अभयाचे दान द्यावे बा श्रीहरी, दुर्बळ बाहेरी घालू नये. समर्था लांछन लागते नावाचे, न जाणो देवाचे असेल काही. नामा म्हणे नाव पतित पावन, यया बोला उणे आणू नये. संतासी विन्मुख झाला तो गभार, नाही आता थार इह परलोकी. नाही घेतला वेड्या संतांचा अंगवळा, झोप बैसली डोळा अज्ञानाची. भ्रांतीने तुझी पुरविली पाठी, सज्जनाच्या गोष्टी कडू झाल्या. हाता आला लाभ गमाविला सारा, भुललासी गभारा भ्रम भुली. मोह सर्पे तुझे व्यापियले अंग, म्हणे पांडुरंग नामयासी. देव आणि नामा उभे भीमा तीरा, प्रेमे येर येरा आळविती. देव म्हणे नामया ऐके गुह्य गोष्टी, संसाराची तुटी जेणे होय. श्री गुरु वाचुनी मुक्ती तुझ नाही, भवनदी डोही नुतरसी. शरण गुरुसी झाली या सप्रेमे, संसाराचा श्रम उतरुनी. गुरु वाचुनिया कैचा मुक्ती ठाव, संसार श्रम उतरुनी. म्हणून नामया तुवा गुरुसी जावे शरण, तेणे भवबंधने मुक्त होती. ऐसे ऐकुनिया नामा थरारीला, मूर्छागत पडला भूमीवरी. भूमी लोळे नामा कंठ सद्गदित, डोळिया स्त्रवत अश्रुजळ. इतुके देखोनिया द्रवला पुरुषोत्तम, नामयासी सप्रेमे उचलिले.
नामया तुझ काय वाटतसे दुःख, संसाराचा शोक तुझ झाला. नामा म्हणे देवा तुझ ऐसा दाता, मज भव व्यथा कवणे परी. श्री विठ्ठले आपल्या मुख वचने, नामदेवासी करी आज्ञापन. होवोनी दीनाचे अति दीन, सद्गुरुसी शरण रिघावे. जोडल्या सद्गुरु कृपालेश, मग सर्वत्र माझाचे प्रकाश. तुझ मज भेदाचा भास, तो निरसोन जाईल. नामा म्हणे तुझशी, पावावयासे विजे सद्गुरुसी. तो तू रोकडा जोडीलासी, आता सद्गुरुसी काय काम. फळ तरुवर शिखरी, म्हणून आरोहण कीजे त्यावरी. ते फळ अवचिता जोडिले करी, मग तयावरी कासया चढावे. मग श्रीहरी म्हणे अज्ञान, सांडून सेविजे सद्गुरु चरण. तुझ्या प्रेमे माया सांग धरून, लटिका तुझ पाशी मी खेळे. जव सद्गुरुचे नाही सेवन, तव मी जैसे स्वप्नीचे धन. माझे न तुटे भव बंधन, सद्गुरु आज्ञे वाचूनी. तेणे नामा सद्गदित झाला, विठोबाच्या चरणी लागला. कोण गुरु पाहिजे केला, ते सांगिजे स्वामिया. मग श्री विठ्ठल म्हणे ऐक आता, सांगेन सद्गुरुची गुण वार्ता. त्वा पाहोनी तत्वता, शरण तात्काळ रिघावे. भक्तीचे नेणे लक्षण, कृपामंद दयाहीन. इतराचे अवगुण, अखंड मुखी जल्पती. मी एक जाणता सर्वा ठाई, सर्व शिकविले म्याची पाही. ऐसे बोलती जन प्रवाही, महंती लागी. देखिलिया सज्जन, त्यासी करी सन्मान. सभा देखोनिया छळण, करी करवी तयाचे. लांडे लटिके गद्य पद्य, पुसोनी होती श्लाघ्य. नेणे तरी हासोनी निंद्य, बोलती ह्या गुरुसी. तो जरी सांगे खरे, त्यासी बोलती बरे बरे. सभाजनासी नेत्रद्वारे, अशुद्धता दाविती. आपण न सांगती आपुले गुज, पुढल्यासी म्हणती न कळे तुझ. ऐसे संदेह करणीचे भोज, वाटे तया. शिष्य करिता उल्हासती, शिष्य होई म्हणून उपदेशिती. नाना परी बोधिती, सेवे
शिष्य करीती बहुवस, त्यांच्या सेवेची करीती आस, जो न भजे त्यास शिव्या शाप देताती, तंत्रमंत्र उपदेशिती, ध्यान आसनी गोविती, देवा ब्राह्मणान भजती, आचार भ्रष्ट जे, धातु विद्येची धरती गोडी, जारण मारणाची अति आवडी, विषय वासनेची हुंडी, अखंड जीवी, ज्ञान गर्वाचा महिमा बरवा, श्री गुरु ऐसा अखंड भावा, शिष्य समुदाय देखोनी गर्वा, थोरिवेचा मानिती, असो बहु ऐसे कथन, परी सद्गुरु कृपा घन, त्याचे ऐक महिमान, सावध चित्ते, ज्यासी गुरुत्वाचे नाही काज, शिष्य भजता वाटे लाज, उदास वृत्ती सहज, निर्मळ भोळा, निंदा स्तुती समान, बोलती भेदिती कठीण वचन, कधी न होती क्रोधायमान, कवणाही बरी, जे नेणती खरे खोटे, समान वाटे सान मोठे, सुख दुःखाचे चपेटे, न शिवती कदा काळी, शिष्य करिता आळस चित्ती, केली या सर्वस्व निरोपिती, काही थोरीव नाहीच चित्ती, महत्वाची सज्जन देखोनी आनंदती, त्याचे गुणागुण न विचारिती, जीवे भावे इच्छिती, साधू संग आपुला कष्टवुनी देहो, ज्ञान तर्काचा कलहो, साधू सेवेचा मनीला हो, करी सदा, जे आत बाहेरी भरोनी उरले, अंतरी निवोनी विराले, परब्रह्मी सहजावले, नेणो काय ऐसे साधूचे महिमान, सांगता कैचे उरेल मन, कल्पा अवधी करीता कथन, नव्हे पूर्ण पूर्णता, ऐसा साधू भेटेल तुझ, तरी मीच होवोनी पावसी मज, जाईल सर्व संदेह आज, आपे आप नामया, मग नामदेव म्हणे देवा, ऐसा साधू भेटेल जेव्हा, तरी कैशा परी सेवावा, कृपा निधी तो, मग बोलिले श्रीरंग, दैवत बुद्धीचा होईल त्याग,
तन मन धन अर्पोन चांग शुद्ध सेवा करावी तर्क वितर्क बाय मुद्रा तेथे न चलेगा भक्त नरेंद्रा तारी तारी या भव समुद्रा म्हणून शरण रिघावे ते अंतर्बाह्य व्यापक जाणती सर्व लीला कौतुक जैसे जासी देखती देख तैसे तयासी आज्ञापिती भाग्ये जरी जोडती त्याचे चरण तरी वर्तणूक आहे कठीण ते तुझ सांगतो गुप्त खूण सावधान ऐक पा शरीर वेचिले तरी वेचिजे परी सद्गुरु वचन नुलंघिजे रात्रंदिवस राहीजे आज्ञा संकेती ज्यावरी गुरुची प्रीती त्याची अनन्य भावे की जे भक्ती आज्ञे वाचोनी कल्पांती विरोध कोणासी न करावा काजरी तो सर्वांतरी आहे विरोध कोणाचा नसाहे विशेष सद्गुरु जरी होये तरी खेद न कीजे अरे विरोध भाव असता ते चढे सद्गुरुच्या माथा जैसा घट भंग होता अमृत सांडे ज्यासी सद्गुरुची कृपा असे त्यासी मानावे आमा ऐसे सर्वस्व जाता मानस न करिजे अंतर देखे त्याचे हृदयांतरी सद्गुरु वसे निरंतरी त्यासी खेद होता भारी अंतरे सद्गुरु क्रोध हृदयी भरला तो आत्मस्थितीसी अंतरला तोची गुरुचा घात केला शिष्या हाती गुरु शिष्य तोची निज बंधू त्यासी स्वप्नी न कीजे विरोधू करिता घडे गुरुवधू शास्त्र वाक्य तरी गा कार्य कारणे बोलिजे तेची घडावे वर्तणे एक होता कोपाय मान एक समाधान त्यास द्यावे जो आपल्या गुरुची स्तुती करी त्याचे चरण वंदावे शिरी निंदा बोलतीये अवसरी निघिजे ते थोनी गुरु समीपन बैसीजे गुरुसी वचन न बोलिजे आज्ञा मागोनी वंदीजे कार्या कारणे जे देशी आहे सद्गुरु तिकडे की जे नमस्कारू चंद्राकारणे चकोरू तैसा भेटी इच्छिजे
गुरुसी अर्पिजे तन मन, गुरुसी अर्पिजे वित्त धन, गुरुसी अर्पिजे चैतन्य आनंद रूप, गुरुचे दोष गुण मने न कीजे उच्चारण, जे जे गुरुचे आज्ञापन मेरू ऐसे मानीजे, सज्जनांची संगती धरीजे, गुरुरूप विश्व मानीजे, चित्तानुसार अर्पिजे साधू जनासी, जासी सद्गुरु कोपला, तो साधू असता खर वागला, ईश्वर जरी साह्य झाला तरी काढो न शके, सद्गुरु अधीन सकळ देव, गुरु अधीन पितर मानव, सद्गुरु पूजिता सर्व आनंदाते पावती, ऐसे सद्गुरुचे महिमान म्हणून ब्रह्म त्या अधीन, तो जरी पतितासी देईल मान तरी ब्रह्म पूर्ण तो होय, ऐसे जेणे आचरावे तरी सद्गुरुसी शरण जावे, नाही तरी करावे नामस्मरण माझे पै, तेणे करून काही एक निवारू शकेल जन्म दुःख, कोणे एक जन्मी सद्गुरु देख, भक्ती करोनी पावीजे, चढावोढी गुरु करीती, मग सुबुद्धी टाकीती, त्यासी यमाघरी प्राप्ती रवरवाची, सद्गुरु सेवा ते मोक्षपद, सद्गुरु सेवा ते आनंद पद, सद्गुरु सेवा तो ब्रह्मावबोध, कैवल्य प्राप्ती असो ऐसिया परी, जो सद्गुरु वाक्य वाहे शिरी, तोची ब्रह्म विद्येसी अधिकारी, हरिहरा वंद्य तो, ऐसे नाम देवा प्रति श्री हरी, स्नेह साक्षेपे निरूपण करी, ऐकोनी आचरणावरी, सद्गदित होनी लोटला, देवा तू होनी माझी दिवटी, गुरु निधान दाखवी दृष्टी, जेणे करुनी भवबंध गाठी, सुटेल सर्वथा मग कळवळोनी श्रीहरी, नामदेवा ते पोटासी धरी, जाय पावशील झडकरी, हस्त विसाखेच राजा, तेणे नामयासी समाधान, देवही झाला सुख संपन्न, नामा पावोनी ब्रह्मज्ञान, मिळशील माझ्या स्वरूपी, ऐसे हे देव भक्त निरूपण, प्रथम शिष्यासी करी श्रवण,
मग दिजे पूर्णपणे म्हणे नामा. अनाथांचा नाथ तुझी ब्रिदावळी, मजकारे जाळी भवव्यथा. देव म्हणे नाम या गुरु वाचुनिया, मुक्ती पावावया आन नाही. आन नेणे काही करिसी वित्पत्ती, नव्हे माझी प्राप्ती गुरुवीण. जाई नाम या जाई गुरुसी शरण, तुटे भव बंधन तुझे वेगी. नामा म्हणे देवा कवणा शरण जाऊ, कोणा मी होऊ शरणागत. देव म्हणे नाम या विसुवाखेच रासी, शरण तयासी जावे वेगी. इतुके ऐकोनी नमी येले देवा, चाली येला तेव्हा विसोबापाशी. चिंताग्रस्त नामा आला आवंढ्यासी, पुढे देऊळासी देखी येले. नामात ये काळी गेला देऊळासी, देऊळी कौतुकासी देखी येले. देवावरी पाय ठेवून खेचर, निजेला परिकर निवांतची. देखोनी या नामा पावला विस्मया, कैसा हा प्राणिया देवो नेणे. उठी उठी प्राण्या आंधळा तू काय, देवावरी पाय ठेवियेले. विसोबा खेचर बोले नामदेवा, उठविले जीवा कारे माझ्या. देवा वेण ठावरिता कोठे आहे, विचारोनी पाहे नामदेवा. जेथे देव नसे तेथे माझे पाय, ठेवी पा अन्वय विचारूनी. नामा पाहे अवघा जिकडे तिकडे देव, कोठे रीता ठाव न देखेची. इतुके देखोनी चरणी घाली मिठी, साठवला सृष्टी अवघा देव. तीही त्रिभुवनी आपण व्यापुनी, आनंदे कोण दोन्ही राहियेला. श्री गुरुचे पाय जीवे न विसंबत, मनोवृत्ती सहित ओवाळीले. डोळियांचे डोळे उघडिले जेणे, आनंदाचे लेणे लेवविले. जन्म मरणाचे तोडिले साकडे, कैवल्याची पुढे दावियेले. कैवल्याचा गाभा विटे वरी उभा, दिसे दिव्य शोभा पांडुरंग. नामा म्हणे माझी भक्ती हे माऊली, कृपेची सावली केली माझ.